श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. बरं चल ठेवायचे ठेव घेते आणि रात्र नाही तोकडे तो नाही घेत नाही का तुला जेवायची नको लागी का काकून भात झालो नाही अजून बाकी सगळा झाला मग ह्या का पण भातच झालो नाही असा कसा शूटिंग नाही तर काय होत पाहू पण अगोदर भात करतात ना नाही गरम सगळ्यांका मग म्हणून तेव्हा मग ते ठेवूचे नाही ते एकटेच किती करतील हे एक श्लोक होऊन द्या होय होय हा वजन कवड घेता नाम घ्या श्री हरीचे सहज हवन होते नाम घेता फुकाचे जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म उदर भरण नो हे जाणी जे यज्ञ कर्म श्री गुरुदेव दत्त. चला जेवा पटापट सर्व महिला मंडळांनी कृपया समोरच्या मंडपामध्ये महाप्रसादासाठी बसून घ्यायचं आहे. इला इला उतारलाच तो जिलेबी वाटू घेतला मगाशी सांग आधी पाय पडलं आणि मग जिलेबी वाटू गेलं. साक्षी उपास नाही हा तुझं नाही हा तेव्हा ताच म्हणतं दुसऱ्या आयटी 2-2 ठेवल्या बरोबर आहे. श्री गुरुदेव दत्त. तर नमस्कार मंडळी, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश गाडी तुमचा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आहे. तर मंडळी आज दत्त जयंती आणि दत्त जयंती म्हटलात की आमच्याही घरी दत्त जयंती असता आणि देवळातही असतं आपल्या दत्त मंदिरात. तर पप्पा आता आपले गेलेत भिक्षुक एक आणि मी आता पूजा वगैरे करून मी आता चाललं आहे दत्ताच्या मंदिरात. दत्ताच्या मंदिरात आज पहिली आरती असता होम वगैरे आणि त्याच्यानंतर मग महाप्रसाद असता आणि रात्री मग डबलबारी पालखी सोहळं. डबलबारीच्या अगोदर पालखी सोहळं असता दत्त जन्म झाल्याच्या नंतर आणि ह्या सगळं चालू असतं आणि आपल्याकडेही दत्त जयंती असता संध्याकाळी आणि दुपारी आता सगळी तयारी असता. पिंक्या इलेला आणि ही बघा सगळी आतमध्ये आमची तयारी चालू आहे. तर बघूया तयारी सगळी चला. इला हे बघा कामात लावले.
पुष्पाताई पण आलेली आहे ही बघा. चल देवळात. आणि ह्या कोण करी हा. यो बॉम्बाट्यो चोचू बॉम्बाट्यो चोचू कोणाचा? बापूचा चोचू. तर आमची सगळी पुलावची तयारी चाललेली आहे. पुलाव भात करूची. ए लसूण जलू लाग हे आजा ए. नाही तर वो मागो ए मोबाईलचा नको थोडं. ते मांडी घालून बस जा. मोबाईलचा कंटिन्यू नको मी लसूण धरून बस जा जा लसूण धरून. ताई बस. ओम दत्तात्रेयाय सद्गुरुवे नमः. ओम दत्तात्रेयाय सद्गुरुवे नमः. तर मंडळी चला अशा प्रकारे आता आपण जाऊया डायरेक्ट देवळात जाऊया. आपल्या घराकडे सगळं चालू आहे कार्यक्रम. त्यानंतर दुपारी पुलाव बनवणार. मग ती सगळी गडबड गोंधळ बघूया. पण आता आधी देवळात जाऊन येऊया. चला. तर मंडळी दत्ताच्या देवळात होम चालू आहे आणि आता आपण जेवणाची तयारी वगैरे बघणार आहोत. तर चला. ओम दत्तात्रेयाय सद्गुरुवे नमः. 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 तरी बघा सगळी जेवणाची तयारी चालू आहे जोरदार. यांची कायम ते पानच काय असतं. नाना डुबवून आणि नाना जेवण बघ कसा खमम केला खमम. तू ना तू करशी तर ए पतेरो टाक होतो ए बघ्या या पतेरो टाक आता ना आता ना ते पहिल्या सुरुवातीकच जाऊ. दिल्यान मसाला ढकलू मसाला तिखट नाही रे कळता दिसता का तिखट नाही आहे भाजी दिसता ना कलरवर. कलरवाली आहे कलरवाली. गाळणारो काय तुझो माणूस. काकानो भात झालो नाही अजून बाकी सगळा झाला. सगळा झाला. मग ह्या का पण भातच झालो नाही असा कसा. शूटिंग नाही तर काय होतं पाहू पण अगोदर भात करतास ना नाही नाही शे ले गरमा गरम सगळ्यांका मग हवा कमी म्हणून तेव्हा बघा झाला काय. मग ते ठेवूचे नाही ते एकटेच किती करतील. तर मंडळी मी घराकडे येईल बघाशी सगळी गडबड चालू होती आणि आता आरत चालू झाली आहे. आणि चला आता बरीचशी मंडळी आरतीक जाता आणि त्याच्यानंतर मग सावकाश महाप्रसाद. तर चला.
आपल्या सर्व भाविक भक्तांना नंबर विनंती आहे. आता इथे श्री दत्ताचा महाप्रसाद दाखवला जाईल आणि महाप्रसाद दाखवल्यानंतरच आपण दत्तदर्शन करायचं आहे. दत्तदर्शन महाप्रसाद दाखवल्यानंतर सगळ्यांनी घ्यावी अशी विनंती आहे. तर मंडळी आरती वगैरे झालेली आहे आणि आता महाप्रसादाचं काम चालू आहे. महाप्रसाद वाढूचं तर चला बघूया. इला जिलेबी घेतलेली, जिलेबी वाढू घेतलेली आहे. तू जेवकच आता ना, जेवकच आता हो बा भाजीवालो हो व्यवस्थापक हो बघा बाबू काका जेवणाचं. हे एक श्लोक होऊन द्या. होय होय. हा वदन कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नो हे जाणीजे यज्ञ कर्म. श्री गुरुदेव दत्त. चला जेवा पटापट. सर्व महिला मंडळांनी कृपया समोरच्या मंडपामध्ये महाप्रसादासाठी बसून घ्यायचं आहे. प्रारंभी गणनायकासी नमन साष्टांग भावे की जे, सेंदूर डवरो निसोंड बरवे दुर्वांकुरांचे तुरे. माझे चित्त विरे मनोरथ पुरे देखोन चिंता हरे. गोसावी सुत वासुदेव कविरे त्या मोरयाला स्मरे. दिगंबरा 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 श्री गुरुदेव दत्त. काय काय जिलेबी वाटून झालेली आता. इला उतारलंच तोच जिलेबी वाटू घेतला. इलेला उतरले मगाशी सांग ना. आधी पाय पडलं आणि मग जिलेबी वाटून गेलं. तर मंडळी फायनली आम्ही आता जेवण बसलो. मगापासून कंटाळला. यावर्षी गर्दी जरा कमी आहे, उपवास आहेत ना बऱ्याच जणांचे, त्यामुळे. अरे वाढते बघ कोणा. ह्याची शूटिंग करा, ह्याची शूटिंग कर. ह्याची कशी एडिट बनवते बघ आता. काय केले लोक म्हणतो आतमध्ये बसले ना, काय आतमध्ये बसले ना अर्धे उपासाचे. तर मंडळी हा बघा जेवण, वाटाण्याची भाजी, डाळ, जिलेबी, अजून काहीतरी रवली आहे पाकी. साक्षी उपवास नाही हा तुझं नाही हा. तेव्हाच नंबर लावला लवकर. अरे ऐक ना, आमच्याकडे एवढी जिलेबी होती, सगळी टाकून ठेवलं. हे बस जा. हे विक्रांत काय आहे ताच म्हणतं दुसरी आयटी 2-2 ठेवल्या बरोबर आहे. हे सोलकडी कोकमकडी सोलकडी की कोकमकडी चे तुका शोधता तो बघ. एक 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 म्हण. केला भाव धरोनी या गिरीवरी
नैवेद्य पावया तो भेटे भजनात दंग तुकया तो अर्धमार्गी तया तेने तत्पद वंदुनी विनविले साधू करा भोजना जाऊ आज तुझ्याच घेई मिळूनी साधू वदे आपदा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अरे मॉब तुझ्याकडे पाठ नाही असं होणार ना माका माहिती आहेत ना. आधी हा कसं पाठ केलं असतं मी येताना ट्रेन नाही येईलच ना. ट्रेनमध्ये गर्दी कसली काय ते पाठ करतलो. मगाशी तुका नाचाच जोर इल्लो ना गो. या आरत चालू असताना नाचत होता. काय रे जेवलात पाटील. तर मंडळी अशा प्रकारे आता दुपारचा कार्यक्रम झालेलो आणि संध्याकाळी कीर्तन असणार आणि त्याच्यानंतर दत्तजन्म आणि मग पालखी सोहळं पालखी बाहेर पडता आणि मग पालखीचे 5 फेरे झाल्यावर मग रात्री परत भजन असता आणि त्याच्यानंतर मग डबल वारी. तर चला लेडीज डबल वारी आहे यावर्षी. तर चला मंडळी आताचा व्हिडिओ इथे थांबूया. पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ पुढच्या भागात. तोपर्यंत बाय बाय.